सुरुवात कुठून करावी हे कळतच नाही. तुला पाहिल्यापासून की तुझ्यावर स्वार झाल्यापासून. आठवतो अजूनही तो तुला प्रथम पाहिलेला क्षण अन दिवस, तो म्हणजे पाडवा. खूप आनंदाने तुला घरी घेऊन आलो. तुझ्यात सर्व सफरी सामावून घेतल्या. कोणतीही लाँग ड्राईव्ह असू देत, तुझी सोबत ठरलेलीच. पहिल्या दिवशी घरी आणलेला दिवस म्हणजे 2016ची 17 ऑक्टोबरची तारीख. खूप आनंदाने तुझं स्वागत सर्व जणांनी केलं. तुला घेण्यामागचा उद्देशच वेगळा होता. कायम ह्यांच्या पाठीमागे बसून कंटाळले होते ना मी. नेहमी वाटायचं आपणही कधीतरी ह्यांना मागे बसून ड्राईव्ह करत न्यावं. हे सर्व शक्य झालं तुझ्या घरी येण्यानं. पण सर्वप्रथम तुझा ताबा घेतला ह्यांनीच. मला शिकवलं हळूहळू, सराव घेतला अन मग माझ्या ताब्यात तू आलीस. तुझ्यावर स्वार होण्यातला आनंदच काही वेगळा होता. तुझ्यावर स्वार होऊन महाराणी झाल्यासारखं वाटायचं. मी वळवेल तिकडं तू वळणार, मी नेईन तिकडे तू जाणार, मी ब्रेक लावेन तिथं तू थांबणार, मी पार्क करणार तिथं तू विसावणार. पण कायम धडधडत राहशील हे मात्र नक्की. हळूहळू म्हणत म्हणत 10 वर्षे संपून गेली. या 10 वर्षात खूप जणांची, खूप विचारांची, खूप संवादांची तू साक्षीदार झालीस. माझ्या पडत्या काळात तू माझा आधार बनलीस. तू कधीही थांबली नाहीस का कधी दमली नाहीस. सतत धावत राहिलीस माझ्यासारखी. कधी अडथळ्यातून मार्ग दाखविलास तर कधी सैराट होऊन हायवेवर धावलीस. पण सर्व ठिकाणी मला वेळेत सुखरूप पोहोचवलंस. ना कधी त्रास दिला, ना कधी दगा. तुझ्यासारखी प्रामाणिक तूच, तुझ्यासारखी निष्ठावानही तूच. आठवतंय तुझं पांढरं शुभ्र रूप. तुला धुतल्यावर अजूनच टवटवीत दिसायचीस, अगदी नवीन उमललेल्या फुलासारखी. तुझं ते काळ्या रंगाचं सीट, ज्यावर कितीतरी वेळा मी बसले. अंधारातही मार्ग दाखविलास मला तुझ्या हेडलाईटने. तुझी चाकं सतत धावत राहिली. मला प्रत्येक प्रवासात, प्रत्येक ठिकाणी साथ दिलीस. माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिलीस. तुझी ती डिकी, अगं खरं सांगू, तुला राग येत असेल ना तेव्हा माझा. कधीच तुला मोकळं ठेवलं नाही गं. सतत त्यात काही ना काहीतरी भरायचेच मी. कधी रेनकोट, कधी सनकोट, तर कधी स्वेटर, पुस्तके तर ठरलेलीच. पुढची जागा पायांबरोबरच बॅगेसाठी कायम ठरलेली. पुढच्या हुकाला कायम बॅग नाहीतर पिशवी अडकवलेली. कधी शाळेत, कधी फिरायला, कधी दुकानात किराणा माल आणायला, तर कधी बाजारात भाजी आणायला कायम तूच सोबत. कारण न्यायला आणायला तूच सोपी ना. पेट्रोल तर भरताना कायम फुल टाकी. तुला फुल करून रिचार्ज करूनच बाहेर पडायचे. कोणी तुझ्यावर ओरखडे ओढले तर खूप राग यायचा. पण तरीही तू कधीही काहीही बोलली नाहीस. कधी उन्हात, कधी पावसात, तर कधी थंडीत पाठीशी कायम उभी राहिलीस. कायम साथ दिलीस मला. माझे विचार, माझे संवाद तूच ऐकलेस. निसर्ग, गाड्या, माणसं, घरं, गाव न गाव तूच दाखवलंस मला. प्रसंगी जीवावर उदार होऊन वाचवलंस मला. तुझ्या अंगावर जखमा झाल्या गं, पण मला खर्चटू पण दिलं नाहीस. एका अर्थाने माझ्यासोबत कायम असणारी माझी बॉडीगार्डच जणू. प्रत्येक प्रवास तुझ्यासोबत केला. तुझ्या चावीला कायम किचन बदलायचे मी. आरशात कायम माझं प्रतिबिंब दाखवलंस. तुझ्या आरशात पाहूनच तर रुमाल बांधायचे ना मी. त्यानेच तर कायम मला मागील गाड्या दाखवल्या आणि सांभाळून घेतलं. प्रत्येक दसऱ्याला, दिवाळीला तुला ओवाळायचा एक मोठा थाटच घालायचे मी. तुझ्यासाठी हार करणे, ओवाळायचं ताट तयार करणे, यात वेगळाच आनंद वाटायचा मला. रस्त्यावरचे खाच खळगे दाखवत माझ्या आयुष्याचा मार्ग सुकर केलास फक्त आणि फक्त तूच. पण मी विसरून गेले गं. तुलाही मन आहे, हृदय आहे. ऊन, वारा, पाऊस झेलून सतत धावाधाव करून तूही थकलीस आता. पण मला ते जाणवू दिलं नाहीस. तुला कधी टायर बदलून, कधी बॅटरी बदलून नवीन नवीन करत राहिले गं. पण तुझं हृदय मात्र कसं बदलता येईल मला. एवढं सगळं होऊनही अजूनही तू गप्पच आहेस. पण मी तुला कायम माझी सोबत समजत आले गं. मला आता तुला थांबवावं लागेलच. थोडी विश्रांती घे. जीव राहत नाही गं, पण मी काहीही करू शकत नाही आता. तुला आरामाची गरज आहे आता. पण एक सांगू, कितीही नवीन बाबी मिळाल्या तरी जुनं तेच सोनं असतं गं.
याप्रमाणे तू माझ्या जीवनात आलीस अन तुझी सवय बनता बनता तुझ्यात माझा जीव कसा रमला हे मला कळालेच नाही. आता मात्र जीव कासावीस होतोय. तुला दुसऱ्याच्या हाती सोपावताना आता तुझ्यात जीव गुंतलाय ग माझा. ही चावी दुसऱ्याच्या हाती देताना जीव तडफडतोय, गुदमरतोय, काहीतरी हातातून निसटतंय असं जाणवतंय ग. पण तुझी आठवण म्हणून माझ्याकडे चावीचं किचन मात्र काढून घेतलंय बरं का मी. तुझ्यावर स्वार होऊन शेवटचा व्हिडिओ काढलाय बरं का मी. खूप सारे फोटो काढून ठेवलेत तुझे. शेवटी उरतात फक्त आठवणी. शेवटी पाणावल्या डोळ्यांनी पाडव्याच्या अगोदरच तुझ्या पाया पडून कंठ दाटून आला होता, तरीही तुझा हात दुसऱ्याच्या हाती सोपवला बरं का. तुझ्यामुळे माझा आजपर्यंतचा प्रवास सुखरूप झाला. तुला नेहमी माझ्या हृदयात स्थान राहील. कायमच मी आयुष्यभरच मी तुझ्या ऋणातच राहीन. मेरी हमसफर, माझी प्रिय ॲक्टिवा 3G.